नमस्कार, मी सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आपणा सर्वांना माहिती आहे की नागली ही खूप पौष्टिक असते। बऱ्याचदा डॉक्टर पेशंट किंवा लहान मुलं असतील त्यांना नागली आणि नागलीपासून बनलेले जे काही पदार्थ असतात ते प्रेफर करत असतात। तर त्यामुळे अशा पौष्टिक नागलीपासून आपण काही पदार्थ करणार आहोत। त्यामध्ये आहे नागलीची पेज आणि नागलीचे जे काही धिरडे असतात किंवा दशम्या आपण म्हणतो त्या बनवणार आहेत। त्यासाठी मी काय काय तयारी केली आहे ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया। नागलीचे धिरडे करण्यासाठी मी इथे 1 बाउल नागलीचं पीठ घेतलेलं आहे। नागली ही अवेलेबल असते मार्केटमध्ये, ती दळून आणून आणि त्याचं पीठ तयार करू शकतो किंवा रेडी पीठ सुद्धा नागलीचं भेटतं, तर ते पण आणू शकतो। तर मी इथे 1 बाउल नागलीचं पीठ घेतलं आहे धिरडे करण्यासाठी। नंतर 2 चमचे पीठ जे आहे ते पेज करण्यासाठी घेतलेलं आहे। मीठ घेतलं आहे, तीळ, साखर, जिऱ्याची पूड, कोथिंबीर आणि इथं आलं, हिरवी मिरची आणि आपले जिरे जे आहे ते दळून घेतलेले आहे आणि हिंग। तर ही सर्व तयारी केलेली आहे। सर्वात प्रथम आपण धिरडे बनवण्यासाठी जे बॅटर बनवायचं आहे ते बनवून घेऊया। धिरडे करण्यासाठी एका बाउलमध्ये मी हे जे पीठ आहे ते काढून घेते। हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याची जी पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची। हे जे धिरडे आहे तुम्ही प्लेन पण करू शकता, त्यामध्ये हे जी मिरची वगैरे घातली ती न घालता ते पण छान लागतात। फक्त मीठ आणि जिऱ्याची पूड घालून आणि तीळ घालून पण करू शकतात। आता आपण तीळ घालून घेतली आहे, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। आता हे मिक्स करून घ्यायचं आहे। पाणी घालायचं त्यामध्ये, जसे आपण डोशाची कन्सिस्टन्सी ठेवतो, म्हणजे डोशाचं पीठ बनवताना जी कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणेच हे पीठ जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने हे बॅटर जे आहे तयार झालेलं आहे। आणि आता आपण नागलीची जी काही पेज बनवायची आहे ती बनवायला घेऊ। आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे। फोडणीला नंतर तेल थोडं कमी टाकलं तरीही चालेल, पण पीठ भाजायला आपण तेल जे आहे ते थोडंसं जास्त घालून घ्यायचं आहे। त्यामध्ये 1-2 टेबलस्पून आपण पीठ घेणार आहे नागलीचं आणि ते भाजून घेणार आहोत। भाजताना अगदी थोडं भाजायचं आहे, जास्ती भाजायचं नाही आहे, म्हणजे खूप असं, कारण ते पटकन जळायला लागतं, तर त्याची टेस्ट बदलणार नाही ह्या हिशोबाने फक्त थोडा वेळ भाजायचं आहे। आता एक 10-15 सेकंदात भाजून झालेलं आहे, ते मी आता एका वाटीमध्ये काढून घेते। आता हे जे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे। पाणी घातल्यानंतर तर अशा पद्धतीने आपण ते पूर्ण छान मिक्स करून घेतलेलं आहे। आणि आता आपण कढईमध्ये फोडणी देणार आहोत। तर त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, कारण आपण आधी पण तेल घातलेलं आहे त्यामध्ये भाजायसाठी जास्तीचं। आता आपण यामध्ये तेल तापलं की हिंग घालणार आहोत। तेल आपलं थोडंसं गरम झालं आहे आणि आपण त्यामध्ये थोडंसं हिंग घालून घेणार आहोत। जी आपण जिरेची पूड केलेली आहे ती घालणार आहोत। आणि यामध्ये नागलीची जी काही आपण पेस्ट करून ठेवली आहे ती घालून घ्यायची आणि लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे।
आता ही पेज करत असताना पाणी जे आहे ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, कारण ती जसजशी गरम होत चालते तसं त्याला घट्टपणा येतो. खूप कमी वेळामध्ये ही पेज जी आहे ती तयार होत असते आणि पटकन मुलांना खायला अगदी नाश्त्याला वगैरे एकदम छान असते. पौष्टिक पण असते आणि पटकन पण होते. या स्टेजला आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीपुरतं. आणि या पेजमध्ये साखर घालायची आहे. साखरेने चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपली नागलीची पौष्टिक अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण धिरडे बनवायला घेऊया. नागलीच्या धिरड्यांसाठी लागणारं जे बॅटर आहे ते आता मस्त तयार झालेलं आहे. आपण इकडे तवा ठेवलेला आहे आणि त्यावर 1 चमचा तेल घालून घेणार आहोत आणि ते सगळीकडे पसरवून द्यायचं आहे. आणि अशा मोठ्या चमच्याच्या सहाय्याने ते धिरडं जे आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यावर झाकण ठेवायचं. 1 मिनिटभर त्याला छान शिजू द्यायचं आहे आणि नंतर आपण ते पलटून घेणार आहोत. आता आपण बघूया झालं आहे की नाही धिरडं. छान पद्धतीने वाफलं गेलेलं आहे. आता आपण ते पलटून घेऊया. आणि पुन्हा 1 मिनिटभर त्याला खालच्या बाजूने पण भाजून घेऊया. धिरडं जे आहे ते झालं आहे ऑलमोस्ट. आता बघूया ते कसं आहे ते. छान झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने बाकीचे पण धिरडे जे आहे ते आपण बनवून घेऊया. गरमागरम नागलीचे धिरडे आणि पौष्टिक अशी नागलीची पेस्ट तयार आहे. अशाच प्रकारचे पौष्टिक पदार्थ तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि नेहमीचंच आपलं की चॅनलवर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा.
बेल आयकनचं बटनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझे येणारे नवनवीन व्हिडिओज त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळीच भेटून जाईल. आता अशाच पौष्टिक पदार्थांसह आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.